नमस्कार. मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे आपणास कावळा चिमणीची गोष्ट सांगत आहे. एका जंगलात एक चिमणी आणि एक कावळा राहत होता. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप खूप सुंदर. चिमणी सारखी कामात व्यस्त असे. आळशी कावळ्यासारखं बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर शेणाचं होतं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात मोठमोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टप टप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धोधो पाणी व्हायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं. ते जोराच्या पावसाने पाण्यात वाहून गेलं. कावळा पावसाने भिजला. हू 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 करत कावळा काकडत होता. आता कुठे जावे बरं, असा त्याच्या मनात विचार आला. तितक्यात त्याला चिमणी आठवली. चिमणीचं घर शेजारीच होतं. मग कावळा आला चिमणीकडे, पण चिमणीच्या घराचे दार बंद होते. आतून खिरीचा वास दाराच्या फटीतून कावळ्याला जाणवत होता. कावळा म्हणाला, चिऊताई, चिऊताई, दार उघड. चिऊताई तेव्हा आपल्या बाळाला आंघोळ घालत होती. तेव्हा चिऊताई आतूनच म्हणाली, थांब कावळोबा दादा, माझ्या बाळाला आंघोळ घालते. नंतर थोड्या वेळानं कावळ्याने परत हाक मारली. तेव्हा चिऊताई म्हणाली, थांब कावळोबा दादा, माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिऊताई, चिऊताई, दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला दूध पाजते व झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती. खिरीचा वास येत होता, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा कावळा. एवढंस तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिऊताईचे बाळ झोपल्यावर तिने घराचे दार उघडले. कावळा चिमणीच्या घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीजवळ होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. पण खीर खाताना कावळ्याच्या शेपटीला आग लागली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडल्याने तो भुरकन उडून गेला. चिमणी बघते तर काय, सगळी खीर कावळोबा दादानी संपवलेली. चिमणी खूप चिडली कावळ्यावर, पण कावळा आळशी व लबाड होता. तात्पर्य, लबाडपणाचे ध्येय कधीच साध्य होत नाही.